नमस्कार, मी विनायक गायकवाड आणि तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. सर्वप्रथम मी तुमच्या सगळ्यांची माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो की काही आठवडे आपले एपिसोड्स आले नाहीत कारण त्याचं शूट झालं नाही. आपण नवीन घर घेतलं आणि त्याच्यामुळे इंटेरियर्स आणि शिफ्टिंगची बरीच कामं असल्यामुळं शूटिंगला अजिबात वेळ मिळाला नाही. पण यापुढे असं होणार नाहीये. आपण हा जो आपला प्रवास आहे तो पुन्हा चालू करतोय नवीन जागेमध्ये, नवीन रंगात, नवीन ढंगात. जी खाद्यभ्रमंती आहे ती आपण अशीच चालू ठेवणार आहोत आणि नवनवीन रेसिपीजचा आस्वाद घेणार आहोत. याआधी तुम्ही मला जे प्रेम आणि जो सपोर्ट दिला यापुढे तुम्ही मला द्याल अशी माझी खात्री आहे. आणि ह्याच नोटवर आपण हा आपला प्रवास सुरू करतोय. तर चला आपल्या रेसिपीजला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आज आपण करतो आहोत डाळिंबी भात किंवा वालाची खिचडी म्हणू शकतो. खिचडीचे अनेक प्रकार आपण करतो पण आज आपण वालाची खिचडी करणार आहोत. आणि पावसाळ्यामध्ये ही खिचडी खायला खूप मजा येते. गरमागरम खिचडी सोबतीला तोंडी लावण्याकरता लोणचं आणि खाताना तुपाची धार, एकदम अफलातून कॉम्बिनेशन होतं. या पावसाळी नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी तुमच्या किचनमध्ये पण होऊन जाऊन द्या आणि ती कशी होते त्याचा फीडबॅक माझ्यापर्यंत यायला विसरू नका. तर डाळिंबी भात किंवा वालाची खिचडी आपण 1 pot meal करणार आहोत, कुकरमध्ये लावणार आहोत. म्हणून इथे मी एक हेवी बॉटम कुकर घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आपण साधारण 2 पळ्यात तेल घालून घेणार आहोत. तेल व्यवस्थित घातलेलं आहे आणि तापलं सुद्धा आहे. आता आपण त्याच्यामध्ये मोहरी घालूया. साधारण 1 चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली की लगेचच 1 चमचा जिरं घालणार आहोत. जिरंही छान फुललं पाहिजे. लगेचच हिंग घालायचं आहे. साधारण 1/4 चमचा हिंग आहे आणि 2 medium size कांदे आहेत, बारीक चिरून घेतलेले आहेत, ते आपल्याला घालायचे आहे. आणि व्यवस्थित आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. कांदे ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. कांदा आपला छान मऊ झालेला आहे. आता इथे माझ्याकडे आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरीची पेस्ट आहे, ती आपण याच्यामध्ये ॲड करूया. साधारण 1 to 1.5 चमचा पेस्ट आहे, ती आपण घालून घेऊया आणि कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला ती परतून घ्यायची आहे. आलं, लसूण, हिरवी कोथिंबीरीचं जे वाटण होतं ते व्यवस्थित परतलं गेलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये पावडर मसाले घालणार आहोत. सर्वप्रथम आपण हळद ॲड करून घेऊया. त्याच्यानंतर माझ्याकडे लाल तिखट आहे किंवा तुमच्याकडे जो साठवणीतला मसाला असेल तो घालणार आहे किंवा तो घालायचा आहे तुम्ही. त्याच्यानंतर मालवणी मसाला आहे. सो साधारण 1 चमचा मालवणी मसाला ॲड करतोय आणि 1 चमचा धणे जिरे पूड आहे माझ्याकडे, ती मी ॲड करतोय. आणि हे जे मसाले आहेत ते व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला स्लो ठेवायची आहे आणि हे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. पावडर मसाले छान परतलेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये डाळिंबे घालणार आहोत. हे बाल आहेत किंवा डाळिंबे आहेत आणि ते व्यवस्थित ओव्हरनाईट भिजत घातले होते. त्याच्यानंतर सकाळी त्याचं पाणी काढून त्याच्या साला काढून घेतल्या होत्या. आणि साधारण 1 वाटी वाल आहेत आणि पूर्ण 1 वाटी वाल आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आणि हे जे वाल आहेत ते व्यवस्थित, हा जो मसाला आपण केलेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. आता हे वाल मसाल्यांमध्ये छान परतले गेलेले आहेत. आता 1 वाटी नारळाचं दूध आहे, घट्ट नारळाचं दूध आहे, ते आपण ॲड करतोय. नारळाचं दूध नक्की घालायचं आहे, आवर्जून घालायचं आहे कारण त्याचा फ्लेवर खूप छान येतो या खिचडीला. सो हे नारळाचं दूध व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. मसाला व्यवस्थित रेडी झाला की इथे बासमती तांदूळ आहे, 1.5 वाटी बासमती तांदूळ आहे आणि व्यवस्थित 3 वेळा धुवून मी घेतलेला आहे आणि तो आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. शक्यतो लॉंग ग्रेन बासमती राईस जो असेल तो या खिचडीसाठी वापरायचा, म्हणजे टेक्स्चर पण खूप छान येतं आणि खिचडी पण खूप सुटसुटीत होते. सो राईस आता अलगद हाताने परतून घ्यायचा आहे. तर इथे तांदूळ आणि वाल व्यवस्थित मिक्स झालेले आहेत, छान परतले गेलेले आहेत. आता माझ्याकडे इथे 1.5 वाटी तांदूळ होतं तर आपल्याला डबल पाणी घालायचं आहे. साधारण 3 वाटी पाणी आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे. सो आपण पाणी ॲड करून घेऊया.
आता व्यवस्थित आपण ह्याला एक मिक्स देऊया. तर पाण्याचं प्रमाण व्यवस्थित ऍडजस्ट झालं की फायनली आपल्याला याच्यामध्ये मीठ ऍड करायचंय. सो मीठ घालून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करूया. एकदा पाणी ऍड केलं की तुम्ही परत चव घ्या पाण्याची. थोडं मिठाचं प्रमाण जास्त असलं तरी चालेल, कारण राईस आहे, मिठाचं प्रमाण नंतर ॲब्झॉर्ब होतं. सो हे सीझनिंग तुम्ही परफेक्ट असेल तर मग तुम्ही ह्याला कुकरची शिट्टी काढू शकता. झाकण लावायचं आहे आणि एक शिट्टी काढून घ्यायची आहे, म्हणजे खायला ही जी खिचडी आहे ती तयार होईल. सीझनिंग व्यवस्थित ॲडजस्ट झालेलं आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर या स्टेजला आपल्याला घालायची आहे आणि बाकीची कोथिंबीर जेव्हा तुम्ही राईस सर्व करणार तेव्हा घालून घेऊया. व्यवस्थित फायनल मिक्स देऊया आणि झाकण देऊन आपण एक शिट्टी काढून घेऊया. मित्रांनो, डाळिंबी भात किंवा वालाची खिचडी, तुम्ही त्याला बिर्ड किंवा त्याची खिचडी पण म्हणू शकता, आपली रेडी झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि ती कशी होतीये कमेंट मध्ये कळवायला विसरू नका. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. अधिक अपडेट्ससाठी तुम्ही मला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करू शकता, त्याच्या लिंक्स पण मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देत आहे. तर चला मंडळी, आता तुमची रजा घेतो, पुन्हा भेटूया अशा एका इंटरेस्टिंग एपिसोड मध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.